हाय फ्रेंड्स, या व्हिडिओमध्ये आपण मराठी वाचन सराव करणार आहोत. ऐ स्वरयुक्त शब्द, दोन मात्रा असलेले शब्द. कैरी, कैरी. कैदी, कैदी. गैर, गैर. चैन, चैन. थैली, थैली. दैव, दैव. पैसा, पैसा. बैल, बैल. मैना, मैना. तैनात, तैनात. दैवत, दैवत. पैठण, पैठण. फैसला, फैसला. बैठक, बैठक. मैदान, मैदान. वैशाख, वैशाख. वैरण, वैरण. सैनिक, सैनिक. सदैव, सदैव. हैरान, हैरान. पैलवान, पैलवान. वैमानिक, वैमानिक. वैभवशाली, वैभवशाली. थँक यू.